सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची आवक वाढली असून दरही काहीसे कमी झालेले पाहायला मिळत आहेत। थोडी वाढत चालली आहे। माल जरा मोठा होत आहे। माल आता टेस्ट आहे। तो दर 1500 1200 1100 या रेंजला चालतो। हापूस आंबा आधी उत्पन्न कमी असल्यामुळे हापूस आंबा हवा तेवढा मिळत नाही आणि आत्ताचा दर 1200 रुपये पेटी आहे। तयार आंबा मिळेल, कच्चा आंबा मिळेल, ऑर्गॅनिक पण फळ आलं आहे। म्हणजे घरगुती पद्धतीचं माझ्याकडे सध्या उपलब्ध आहे। घरगुती फळं पण आता शेतकरी स्वतः घेऊन यायला लागले आणि जरा उत्पन्न कमी आल्यामुळे दर टाईट आहे, दर कमी नाही। ग्राहकमध्ये खूपच महाग वाटतो आहे। एवढ्या या सीझनला निदान 500-600ची अपेक्षा असते गिरायकांना मिळण्याची, तर तेवढा दर नाही आहे। आणि जागेवरच आमची खरेदी 1000-800 ही चालू आहे। तर ते आता 1000-1200 हा दर चालू आहे। मार्केटमध्ये जसा पाहिजे होता तेवढा नाही आहे, पण साधारण आहे, किरकोळ आहे आणि जास्तीत जास्त 10-15 दिवस चालेल। काय दर आहेत सध्या हापूस आंब्याचे? 800 ते 1500 पर्यंत आहे। ग्राहकांचं काय म्हणणं आहे? ग्राहक थोडेसे नाराजच आहेत, पण तरी पण ग्राहक ज्यांना खायची आवड आहे देवगड हापूस ओरिजिनल, तर आम्ही आता कणकवलीमध्ये आम्ही इथे देवगड हापूस म्हणून बघतो ते त्या हिशोबाने विश्वासाने येतात।